राजगुरू अशा मंदिरामध्ये जे भारतात फक्त एकच आहे मध्ये. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका मिनी ब्लॉगमध्ये. तर आज जाऊन होतो आपण जामंत महाराज या मंदिरामध्ये. तर आपण जातानाच लगेच चालू होतं रस्त्याचं काम. तर आपल्या गावापासून फक्त 5 किलोमीटर अंतरावर आहे जामंत महाराजांचं मंदिर. तर मग आपण आलो जामंत महाराजांच्या प्रवेशद्वारामध्ये. तर आपण आत्ताच पोहोचलेलो आहे जामंत महाराजच्या मंदिरामध्ये. हे मंदिर महाराष्ट्रातलं नाही तर भारतातलं एक मंदिर आहे. आपण तिथं गेलो तर तिथं चालू होती आरती. मग आपण थोडं बसलो तिथं पायगी पडले आणि खाली आलो तर फोटो काढत बसले होते. आणि इथून व्ह्यू तर खूपच भारी येतो. हे जामंत महाराजांच्या आईवडिलांचं मंदिर. आपण थोडं पुढं आलो ते आपलं दिसलं होतं गणपतीचं मंदिर दर्शन घेतलं आणि इथं चालू होतं अन्नदान. मग आपण लगेच निघालो जामंत महाराजांच्या आईवडिलांचं दर्शन घ्यायला. तिथं आलं दर्शन घेतले. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? व्लॉग आवडल्यास लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.